नमस्कार. अक्षरयात्री मंचाच्या माध्यमातून स्तंभलेख या सदराअंतर्गत लेखक रवींद्र जवादे यांच्या ललितलेखाचे अभिवाचन करून आपल्यासमोर सादर करत आहेत कल्याणी आडत. एक छोटंसं गाव, डोंगर झाडीच्या पायथ्याशी वसलेलं, हिरव्या गर्द वनराईतून हसत राहतंय अभावितपणे. एखाद्या देखण्या निसर्ग चित्रातील सुयोग्य रंगसंगतीच्या छटा ते चित्र जसं अधिक देखणं करतात, तसा गावाभोवती निसर्ग दाटून आलेला. हिरव्या समृद्धीचं लेणं गावाला पुरेपूर लाभलेलं. गाव हिंदोळत राहतंय तलम हिरवाईच्या हिंदोळ्यावर. त्या इवल्याशा गावातल्या वाटा मोठ्या समृद्ध. वाटा दुडदुडत राहतात गावापासून दूर दूरपर्यंत. अनेक रंग अनेक ढंगी वाटा गाववेशीपाशी झुलत राहतात. ह्या वाटांचे अनेक बोलके सनातन संदर्भ गावाशी जुळलेले. गावानं पाहिलेल्या रेखीव स्वप्नांची चित्र ह्या वाटांनीच मनपूर्वक जोपासलेली. गावाच्या सुखद प्रगतीसाठी वाटा नेहमीच कमालीच्या सजग राहिलेल्या. एखाद्या सैरभैर झालेल्या दुरस्थ पायाला वाटा घालतात स्नेहगळ. मग त्याची पावलं उठू लागली की वाटा आपल्या विविध वळण रूपांचं अनोखं दर्शन देत फिरवत ठेवतात त्याच्या पावलांना वाट चकव्याची भुरळ पाडून. वाटा अप्रतिम देखण्या. मनमनात स्वप्नांची रुंजी घालणाऱ्या गावाला असते एक थोरली वाट. खरं तर गाव वाट अथवा पांदण. तिच्या नाना कला रूपारंगाच्या. तिचा डोलही वेगळाच. गावाच्या दैनंदिन व्यवहाराची सारी सूत्र तिच्या पाशी एकवटलेली. शेताशिवारातून, नदी काठावरून, मंदिर मठापासून, एखाद दुसऱ्या चिमुकल्या गावापासून अथवा धरण रस्त्यापासून निघालेल्या अनेक इवल्याल्या उपवाटा गाववाटेपाशी येऊन रेंगाळत थांबलेल्या. सांज सकाळी अबलख गावगुरांची पावलं ह्याच वाटेवरून उठू लागतात. गुरांच्या खुरांनी उधळलेल्या धुळीत वाट पूर्णपणे माखून गेलेली. पावसाळ्यातलं ह्या वाटेचं रुपड काही वेगळंच. रात्रभर गावात पडलेला ओढाळ पाऊस सारं गाव चिंब करून टाकतोय. गावातल्या इवल्या रस्त्यावरून वाहू लागलेले उन्हाळ ओहोळ गाववाटेला येऊन मिळतात. गाववाट सुस्नात झालेली. तिच्या अधामधात तयार झालेल्या डबक्यात चकाकतं पाणी हसू लागलेलं. ह्या पाण्यात आभाळाचा निळा रंग उतरून आलेला. झाडांवरची खोळी पाखरं त्या डबक्यात अंग ओलं करून घेतात. वाट गहिवरते. हळूहळू वाटेच्या दुतर्फा दुधाळ गवताचे कोंब वर येऊ लागतात. पिटुकली रानफुलं वाऱ्यावर डोलू लागतात. हिवाळ्यात आपल्या आगळ्या नजाकतीनं वाट बहरून आलेली. वाढलेल्या तलम गवतातून फुलपाखरं भिरभिरू लागलेली. रानवाऱ्याची एखादी झुळूक गवताला स्पर्शून गेली की गवत ताटवा मुलायम हिंदुळू लागतोय. वाटेच्या काठावर उभ्या असलेल्या पिंपळ झाडावर पाखरांचा सोहळा रंगलेला. भिरभिरणारी पाखरं फांदी फांदीतून किलबिलत राहतात. पाखरांच्या रानवट आवाजाबरोबर पिंपळ पानांची अनोखी सळसळ गावात दूर दूरपर्यंत ऐकू जाते. काठावरच्या सावळ्या बाभळी वाटेवर इवलाल्या पिवळ्या झुबेदार फुलांची राहून राहून उधळण करू लागतात. वाऱ्याच्या वेगाबरोबर पिवळ्या रंगाची फुलं पुऱ्या वाटेवर हसत राहतात. गाववाट पुढेच पुढे जाते आपल्या नागिन डौलात. कधी कधी तिच्या बाजूला गाभुळलेल्या बोरांचा आंबट गंध दरवळू लागलेला. टवाळ पोरं मग दिवसाच्या एखाद्या प्रहरी टपटपलेली बोरं खिशात गोळा करून घराकडे पळ काढतात. हिरव्यातली सुखद थंडी वाटेवर पसरू लागली की रात्रीच्या पहरी पावलांची वर्दळ थांबून जाते. आभाळ व्यापू पाहणाऱ्या गुलाल धुळीचे लोट गाव वाटेवर उठू लागलेले. वारा भिंगरी होऊन इथे तिथे वाटेवर फिरत बसलेला. कधी कुठल्या कडब्याच्या गुडातील कडब्याची पानं वारा सोबत आणतोय आणि वाटेवर उधळून देतोय. उन्हाळा आलेला असतोय. दूर दूरपर्यंत रणरंत ऊन चकाकू लागलेलं. वाटेचं देखणं रुपडं वैरान होऊ पाहणारं. तिच्यावर एक दोन ठिकाणी दगडगोटे निघून खड्डे पडलेले. गाववाट दूर दूरपर्यंत रखरखीत झालेली. वाटेच्या बाजूच्या उभ्या असलेल्या पिंपळ निंबावर इवलाली पोपट पालवी फुटू लागलेली. झाडातली बोलकी पाखरं रानाच्या दिशेने केव्हाचीच निघून गेलेली.
एखाद्या ठिकाणी पळस सर्वांगानं फुलून आलेला. त्याची अग्निशिखा फुलं वाटेवर पडू लागली. फुलं सर्व दूर हसू लागतात. दूरच्या रानातून गाव ओढीनं निघून आलेला कोकिळ आपलं गोड गाणं वेळी अवेळी छेडून बसलेला. खरं तर गाव वाट मोठी अनोखी, गावातल्या प्रत्येकाला लळा लावणारी. गावातून एखादी वाट नदीकडे निघून जाते. तिच्या नागमोडी वळणांवर दाट हिरव्या झाडांची दाटी झालेली, काळ्या मातीची धूळ सर्व दूर पसरलेली. नदी काठावर घाटाच्या अजस्त्र दगडांपाशी वाट क्षणभर रेंगाळते. गावातून निघाल्यापासून एक दोन ठिकाणी वळणं घेत ती नदी परिसरात दाखल होते. नदीकडे पाणी पिण्यासाठी जाणारी गुरं ह्याच वाटेवरून हंबरून घेतात. दुपारच्या प्रहरी धुणी धुण्यासाठी निघालेली गावातली पोरसोरं ह्याच वाटेवरून उंडारत नदीकडे पळतात. रात्रीला नदीवर पाणी पिण्यासाठी आलेलं एखादं बेरकी तडस ह्याच वाटेवरून लपत जाऊन गावात शिरण्याचा मार्ग शोधत राहतं. पावसाळ्यात निसरड्या चिखलानं माखून तर हिवाळ्यात मुलायम हिरवाईनं वाट समृद्ध झालेली. पण उन्हाळ्यातलं तिचं रूप दीनवाणं होऊन गेलेलं. पाणी टंचाईच्या काळात नदीकडे धावणाऱ्या बैलबंड्यांचा कानठळ्या बसवणारा खडखडाट ह्याच वाटेला सोसावा लागतो. पण तिचं गावाशी असलेलं हृदयस्थ सख्य कमी झालेलं नसतं. एखादी वळणवाट गावापासून दूर असलेल्या आंबेराईत लगबगीनं शिरलेली. कुरणाकडे चरावयास निघालेली गुरं ह्याच वाटेवरून जाऊ लागतात. एकट्याच्या रानझुडपाने वेढलेली वाट अनोखे वाटत राहते. रानफुलांचे सुगंधी ताटवे दुतर्फा डोलू लागलेले. दाट झाडीच्या जाळातून रातकिड्यांची किरकिर दिवसाही वाटेवर ऐकू येत राहते. कधी एकटं दुकटं वाटेवरून उठणाऱ्या पावलांची साथ सोडली तर ही वाट जवळजवळ निर्मनुष्य. दाटलेल्या झाडातून दिवसाच्या कुठल्याही प्रहरी पशुपक्ष्यांचे भीतीदायक आवाज वाटेवर उठू लागतात. वाट नागासारखी सळसळत दुरातल्या आंबेराईजवळ थांबते. गर्द सावलीच्या आंबे झाडाखाली वाट रेंगाळत राहते. कुठूनशा आलेल्या पोपटांचे रानबोल आंब्यांच्या झाडातून घुमत राहतात. वाटेवर टपटपलेले पाडाचे आंबे मटकावण्यासाठी आलेल्या माकडांचा कळप कैऱ्यांच्या यच्छेत मेजवानीनंतर वाटेवर हुंडदंग माजवत राहतोय. वाटेच्या कोपऱ्यावर उभ्या असलेल्या आंब्याच्या फांदीतून भर दुपारी मोर छेडून बसतोय केका. वाटेचं काळीज थरारून निघालेलं. शेताशिवाराकडे निघालेली एखादी वाट वळण वळणांच्या आडोशानं धावू लागते. पाऊस पाण्याच्या दिवसात चिखल माखलेली पावलं काही क्षण वाटेवर रुतून बसतात. दुधाळ गवताचे हिरवे भारे डोक्यावर घेऊन गडी माणसं ह्याच वाटेवरून गावाकडे परतत असतात. सांज सकाळी बैलांची दणकट पावलं ह्याच वाटेवरून उठू लागतात. शेतमजुरी करणाऱ्या बाया बापड्यांची पावलं लगबगीनं इथून उठत असलेली, मात्र हट्टीपणाच्या लढीवाळ खुणा ह्याच वाटेच्या अंगावर दिसून येतात. निब्बर मनाचा एखादा शेतमालक त्याच्या शेतातल्या ह्या वाटेचा मुक्त वावर थांबवू पाहतोय. टोकदार बोचऱ्या काट्यांचं कुंपण घालून तो तिला डिवचू पाहतोय. पण वाट ऐकत नाहीये, ती मान्य करत नाहीये. वाट हट्टाला पेटलेली. पाहता पाहता पुन्हा एकदा ती त्या शेतातून शिरते. शेतमालक हतबल. वाटेच्या गाली विजयाचं स्मित फुललेलं. शेताशिवारात जाणाऱ्या लगबगत्या पावलांना ह्या वाटेनं लावलेला जिव्हाळा अनोखा असतो. खरं तर ती गावातल्या लोकांच्या गळ्यातील ताईत होऊन मिरवत राहते. तशा अनेक छोट्या मोठ्या वाटा गावाभोवती गिरकी घेत राहतात. त्यातली एखादी वाट सीताफळांच्या नव्हाळ बनाकडे जाणारी. सीताफळांच्या झाडात ती थांबतीये. सीताफळाचं बण खरं तर भीतीदायक. दाटून आलेल्या झाडातून आजूबाजूला गवत उगवलेलं. फांद्यांच्या झोकदारपणानं झाडांची गर्दी अधिकच झालेली. एखाद्या झाडाच्या बुंध्यापाशीच्या वारुळातून वेळी अवेळी निघालेली सर्प फुत्कारत राहतोय. वाटेवर कुणाचं पाऊल वाजलं पण झाडांना लगबगून सीताफळ आलीत की गावाची पावलं बनाकडे झेपावू लागतात. मग वाट लढीवाळ पावलांच्या प्रेमानं अकंठ बुडून जाते. कधी एखादी उपवाट गावालगतच्या चिंचवणात जाऊन थांबते. उंचच उंच वाढलेल्या चिंचेच्या झाडात दिवसात पिवळं उन्हं लपून जातंय. काळ्या भीतीचा ढकाळ बाकुलबुवा बनातून हरघडी फिरत असल्याचा भास
काही जणांना अधूनमधून होत राहतो. झाडांना लदबदलेला आंबट चिगूर तोडण्यासाठी शाळेतलं पोर वनात धाव घेतं, तर कधी घाबरलेल्या आंबट चिंचाच्या मोहानं चिंचबणात हरवून जातं. त्यांचीही नको तेवढी उन्हाळकी घरच्यांना माहीत पडली की आई घालते एखाद्याच्या पाठीत चोराचा धपाटा. वाट कळवळत राहते. एकटेपणाचं न संपणारं दुःख तिच्या भारी आलेलं. कधी एखादी वाट चुकून गावालगतच्या बाभुळपणात जाऊन शिरते. शेळ्या मेंढ्यांनी आणि हरणाऱ्या हंबरणाऱ्या गुरांचे कळप तिथे चरत असलेले बाभळीच्या पिवळ्या जर्त फुलांनी वन मोहून आलेलं वाटेवरच्या धुळीत लाडीक फुले टपटपलेली. इंधनासाठी काड्या गोळ्या करणारी माणसं ह्या वाटेवर येत जात राहतात अधूनमधून. बदलणाऱ्या प्रत्येक ऋतूसोबत वाट मोहरून येते. गावाच्या अनाम ओढीनं वाट हळूहळू गाव आखरापर्यंत आलेली. खरंय, वाटा घालतात माणसांच्या पावलांना इवलीशी साध, त्यांच्यावरून फिरून येण्याची. वळण वाटांवरच्या ऋतू सोहळ्याची देखणी दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी